कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबर सांगता हरीश नाईक। राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमी कारवार शहरातल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे घेतले दर्शन। कारवार राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमी कारवार शहरातल्या अलग अलग वाठारातल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे दर्शन घेऊन श्री गणेशाच्या आशीर्वादाचो लाभ घेतलो। या वेळार तेमी कारवार नगरपालिका गणपती, मारुती गलीचो गणपती, कारवार ऑटोरिक्षा स्थानकावेलो गणपती, काजूबागचो गणपती तसेच कोडीबाग आणि ननंगद्दा टोलनाकावेलो सार्वजनिक गणपतीचे दर्शन घेतले। या वेळार राज्य भाजपा उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक हेमी गणेशोत्सव समितीच्या सदस्याक प्रोत्साहन दिते तेमी उत्कृष्ट नियोजन करून सगळ्यासाठी समाधानकारक व्यवस्थेची निर्मिती केलेल्या कार्याबद्दल धन्यवाद व्यक्त केलो। या वेळार कारवार नगरपालिकेचे अध्यक्ष श्री रविराज अंकोलेकर, भाजपा शहरातले अध्यक्ष नरेश कुर्डेकर, नगरस्थायी समिती अध्यक्ष माला उलसवार तसेच नगरपालिकेचे सदस्य आणि इतर हजर आशिल्ले।